कविता पहिली, मराठी माती. आपल्या महाराष्ट्र भूमीचा गौरव करताना कवी कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, स्वर्ण सिंहासना पुढे कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा. कवी म्हणतात, माझ्या महाराष्ट्रातील मराठी मातीचा टिळा तुम्ही कपाळाला लावा, कारण हिच्याच सोबतीने दऱ्याखोऱ्यातील पाषाणही जागृत झाले आहेत. हिच्याच कुशीत बलवान व कर्तृत्ववान माणसांनी जन्म घेतला व आपल्या अतुलनीय पराक्रमाने ते अजरामर झाले. इथल्या लोकांनी कधी कोणापुढेही भिकेसाठी हात पसरला नाही, तर सत्ताधीशांपुढे ते कधीही लाचारही झाले नाहीत. माझ्या महाराष्ट्र भूमीच्या आसमंतात स्वातंत्र्याचा जयघोष घुमतो, तर भूमिपुत्रांच्या मनामनात समता वास करते. पुढे ते म्हणतात, माझ्या मराठी मातीचा टिळा कपाळाला लावलात तर तिच्यासोबत केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे, तर संपूर्ण भारतवर्षातील पाषाण जागे होतील.